नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सावंतवाडीत भूमापक लाच प्रकरणी एसीबीची मोठी कारवाई. 20,000ची मागणी उघड. शिरोड्यात 7 कोटींची ब्लू व्हेलची उलटी जप्त. आणि सावंतवाडीत बनावट फोन कॉलमधून तब्बल 1,85,000 रुपयांची फसवणूक. आता पाहूया सविस्तर बातम्या. विनाकारण चर्चा करणं योग्य नसल्याचं म्हणत दीपक केसरकर यांनी त्या घटनेवरती भाष्य केलंय. पाहूयात. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकर जयंतीनिमित्त मी चैत्यभूमीला गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आणि अभिवादन केल्यानंतर माझा मोबाईल मला सापडत नव्हता आणि त्याच्यामुळे मी दुसऱ्या जवळ असलेल्या व्यक्तीच्या फोनवरून नंबर डायल करायचा प्रयत्न केला तर तो स्विच ऑफ दाखवत होता. त्याच्यामुळे स्विच ऑफ असेल तर कोणाला तरी तो मिळाला असावा आणि त्यांनी स्विच ऑफ केला असावा असं गृहीत धरून मी कार्यक्रम संपल्यानंतर ही बाब एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर घातली आणि त्यांनी ती जवळच असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा फोन शोधून द्या असं सांगितलं. दरम्यानच्या काळात ड्रायव्हरचा निरोप आला की गाडीजवळच चुकून फोन पडलेला होता, तो त्याला मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या पुढे काहीच घडलेलं नाही आहे. फक्त या गोष्टीतून काही अर्थ काढून वेगवेगळ्या बातम्या जर प्रसिद्ध झाल्या तर त्याच्यातून कोणाचा गैरसमज होऊ नये. त्याच्यामुळे मी या ठिकाणी स्पष्ट करतो की माझा मोबाईल काही गहाळ झालेला नाही आहे. त्याच्यामुळे इतर कोणतीही चर्चा या संदर्भात करणं योग्य ठरणार नाही. सावंतवाडी शहरातील सर्वोदय नगर येथील रहिवासी असलेल्या एका महिलेला महाराष्ट्र नॅचरल गॅस प्रायव्हेट लिमिटेड गॅस कंपनीच्या नावाखाली आलेल्या एका बनावट फोन कॉलमधून तब्बल 1,85,000 रुपयांचा चुना लावण्यात आला आहे. सायबर भामट्यांनी त्यांच्या खात्यातून ही मोठी रक्कम लंपास केल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. पाहूयात. आज सकाळी महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड कंपनीचा प्रतिनिधी बोलत असल्याचं सांगून एक फोन आला. गॅस कनेक्शन किंवा बिल अपडेट करण्याच्या बहाण्यानं त्यानं काही स्टेप्स फॉलो करायला सांगण्यात आले. या दरम्यान त्यांच्या मोबाईलवर आलेली लिंक किंवा माहिती स्वाईप करताच त्यांच्या बँक खात्यातून तब्बल 1,85,000 रुपये त्वरित डेबिट झाले. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती दिली. या घटनेनंतर सावंतवाडी नगरपालिकेचे सभापती प्रतीक बांदेकर यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. कंपनीकडून अशा प्रकारे कोणत्याही ग्राहकाला अधिकृत कॉल येत नाही. नागरिकांनी कोणत्याही अनोळखी नंबरवरून येणाऱ्या फोनवर विश्वास ठेवू नये किंवा आपली वैयक्तिक माहिती शेअर करू नये असं आवाहन त्यांनी केलं आहे. शिरोडा परिसरामध्ये ब्लू व्हेलची उलटी अंबरग्रीस विक्री करण्याच्या उद्देशानं बेकायदेशीररित्या जवळ बाळगल्याप्रकरणी वनविभागानं शिरोडा येथे सापळा रचून धाड टाकली. यात सुमारे 7 कोटी रुपये किमतीचं अंबरग्रीस जप्त करण्यात आलं आहे. पाहूयात. या प्रकरणी शिरोडा येथील रणजित रामचंद्र नायर, गुरुनाथ नाईक, विभव आडारकर, निलेश पाणजी, राणा रेड्डी यांना संशयित आरोपी म्हणून अटक करण्यात आली आहे. शिरोडा परिसरामध्ये वन्यप्राणी ब्लू व्हेल प्राण्याचा पदार्थ उलटी अंबरग्रीस बेकायदेशीररित्या जवळ बाळगून त्याची विक्री करणार असल्याची माहिती सावंतवाडी फिरत्या पथकाचे वनक्षेत्रपाल सचिन शिडतूर यांना मिळाल्यावरून गुरुवारी 16 एप्रिल रोजी सावंतवाडी उपवन संरक्षक निलेश शर्मा, कोल्हापूर दक्षता विभागीय वन अधिकारी संजय वाघमोडे, सावंतवाडी सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर सुनील लाड यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करून तसंच काही टीम तयार करण्यात आल्या. वनक्षेत्रपाल फिरते पथक व वनपरिक्षेत्र कुडाळमधील स्टाफ समवेत बनावट ग्राहक तयार करून सापळा रचण्यात आला. त्यानुसार सायंकाळी 7च्या सुमारास वन्यप्राणी ब्लू व्हेलची उलटी बेकायदेशीररित्या बाळगल्या प्रकरणी वनगुन्ह्यांची कारवाई करून संशयित आरोपींच्या ताब्यातून अंबरग्रीस जप्त करण्यात आलं. हे अंबरग्रीस आरोपींना सुमारे 7 कोटी रुपये किमतीस विक्री करायचं होतं. जोपर्यंत मागचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत पुढे काम करू देणार नाही असा इशारा नगरसेवक देव्या सुरे यांनी महाराष्ट्र नॅचरल गॅस कंपनीला देत मोती तलाव भागात सुरू असणारं काम बंद करण्यास भाग पाडलं. सालेवाडा भागातील 3 महिन्यांपासून खणून ठेवलेले रस्ते आधी सुस्थितीत आणा, तोवर गॅस पाईपलाईनचं पुढचं काम करू देणार नाही असा इशारा सूर्य यांनी दिला आहे. पाहूयात. मोती तलाव परिसरात सुरू असणारं काम नगरसेवक सूर्य यांनी बंद पाडलं. MNGL अधिकाऱ्यांना सोबत घेत येथील निंबाळकर पीर, कांबतनगर, कळसुलकर स्कूल, दैवज्ञ मंदिर ते युको बँक परिसरातील झालेली रस्त्यांची दुरावस्था दाखवून दिली. सौरभला मी पूर्ण लाईन चालत जाऊन दाखवली अख्ख्या वॉर्ड मध्ये माझ्या कामतनगर पर्यंत. त्याने मला दुसऱ्या दिवशी करतो आहे दगड साहेब सगळे गटारात माती गेली आहे तुमच्या कामामुळे. गटार फुटले आहे. ते लोक सांगतात उद्या पाणी आलं तर आमच्या घरामध्ये येणार आहे. दगड सगळे वर आले, ते दगड तरी काढू शकतो.
मला ती लेवल कामत नगरपर्यंत सगळी लेवल करून द्या पूर्ण. राजास्वर दुकानापासून कामत नगर तिथून युको बँकेपर्यंत जे खडलेलं आहे MNGL ती सगळी रस्त्याची लेवल करून द्या. रोजच्या रोज सकाळी 9 वाजता पाणी बसलं पाहिजे त्या कामावर. लोक माती खातात अक्षरशः धूळ. रोज त्यांची घर आहे. हो, तुम्ही कंप्लिशनच दिला नाही. तुम्ही कंप्लिशनच दिला नाही तर नगरपालिका कसं डांबरीकरण करणार? आणि नगर परिषदेबरोबर बोला म्हणतात तुम्ही, पण नगर परिषदेला जर तुम्ही कंप्लिशन दिलात तर ते उद्या सकाळी डांबरीकरण तासावरच नेऊन देतो. ही गोष्ट नाही हो साहेब. तुम्ही आता 3.5 महिने झाले ते काम खोदलं आहे आणि तुमच्यासाठी म्हणून ते डांबरीकरण करायचं आहे. तुमचं काम आहे ते MNGLचं. तुम्ही मारलेला खड्डा आहे. नगरपालिका करणार मान्य आहे मला, तुम्ही पैसे भरलेत नगरपालिकेकडे, पण तो खड्डा कशासाठी मारलाय? तुमच्या कामासाठी मारलाय ना? काय नगरपालिकेला हौस होती म्हणून मारलाय? MNGLच्या पाईपलाईनसाठी मारलेला खड्डा आहे ना तो. त्याचं डांबरीकरणासाठी तुम्ही पैसे भरलेला. तोपर्यंत तुम्ही कंप्लिशन देत नाही तोपर्यंत टेंडर लावणार नाही नगरपालिका. झाले किती महिने? जानेवारीमध्ये काम खंड आहे ते. सगळा रहिवासी एरिया आहे पूर्ण कामत नगरपर्यंत. लोक अक्षरशः माती खातात तिकडचे सगळे. सगळ्यांच्या दारातून गेलेले पाणी मारून किती म्हणून मारणार ते लोक रोज? आणि तुमच्या इस्टिमेटमध्ये ते आहे ना पाणी मारायचं का नाही आहे? परत तो खड्डा पडला जर तुम्ही भरून गेलात, भरल्यानंतर माहिती आहे माती खाली बसते, ती बसल्यानंतर परत ती लेवल करायची तुमच्या एस्टिमेटमध्ये आहे की नाही? मग हेच काम सांगतो मी तुम्हाला, हेच काम करायचं आहे. जोपर्यंत ते काम करत नाही तोपर्यंत इकडचं काम सुरू करायला देणार नाही. पहिली आधी तिकडची सगळी लेवल करून द्या मला पूर्ण. कामत नगरपासून युको बँकेपर्यंत, मच्छी मार्केटपर्यंत. तुम्हाला सगळा स्पॉटवर येऊन दाखवतो. सगळी लेवल रस्त्याची. आम्ही काय मॅड आहोत म्हणून तुम्हाला तिकडे दाखवतो. मी तुला 4 वेळा दाखवलेली, सगळी पूर्ण लाईन तुला दाखवलेली. ही अशी आहे, असा रस्ता आहे आणि या रस्त्यावर खड्डा पडलाय. तो खड्डा भरायचा, पाणी मारायचं. रोज पाणी मारलं. 3.5 महिने झाले, एकदा तरी पाणी मारलं त्या कामावर तुम्ही? आता लावला, फोन केला, हे सांगू नको मला गोष्टी. सुरेश पाटीलला जवळपास 2दा फोन लावला. तुला रोज फोन लावून सांगतो पाणी मार, पाणी मार. लोकांना तिकडे त्रास होतो, त्याचं काय करायचं? लोकांच्या दारात खड्डे मारून ठेवल्या, सगळी माती लोक रोज खात आहे. तुम्हाला काय, तुम्ही काम करणार जाणार, लोक आम्हाला शिवाय घालतात ना. आणि तुम्ही पहिली आधी मागची कामं सोडून पहिली आधी ते कशा आला? पहिली आधी ती कामं पूर्ण करा ना. तुम्हाला रोज पाणी मारायला सांगितलेलं आहे ना. जिथे काम झालंय तिथे पाणी मारायचं, रस्त्याची लेवल करायची, हे तुम्हाला सांगितलेलं आहे ना. जर त्या ठिकाणी खड्डा पडला, माती जाऊन खाली बसून खड्डा पडला तर तो खड्डा भरायचा तुम्हाला माहिती आहे ना एवढं. आणि हे सगळं मी तुला दाखवलं, हे सगळं तुला दाखवलेलं, तरी पण तीच परिस्थिती आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलचे आता 15 दिवस झाले. मग 3-3.5 महिने झाले ती कामं तशीच टाकताय तुम्ही आणि इकडे येताय. नाही, हे काम चालू करायला ना. पहिली ती कामं चालू करा, नंतर इकडचं करा. ते काम कंप्लीट करून द्यायचं आणि मग हे काम चालू करायचं. तुमच्या कामाला कोण अडवणार नाही, पण पहिली आधी मागची अडलेली कामं पूर्ण करा लोकांची. त्याशिवाय तुम्हाला इकडचं हे काम चालू करायला देणार नाही. हे काम त्याला इकडे ऑपरेटरला थांबवून सांगायचं. आणि ऍक्सिडेंट कितके दररोज ऍक्सिडेंट आहोत. दररोज एक ऍक्सिडेंट हे काम तुम्हाला कसंच करायला देणार नाही. पहिला हे काम पूर्ण करा, मग तुम्ही पुढे जावा. सामान्य नागरिक तुम्हाला तिकडे काय मदत हवी, तिकडे फास्ट करायचं, आम्ही तुम्हाला मदत करतो हवी ती. पण पहिला हे जे फोडलं आहेत ना, हे काम करून द्या पूर्ण. हे सगळे गटर साफ करा, रस्त्याची लेवल करून द्या, पाणी मारा. पर्याय नाही. आता तुम्ही माती टाकली ना, माती ऑटोमॅटिकली बसत पहिले सुद्धा नाही होते आणि आता रस्ता लेडीज जे गाडी जमाचा नाही या हो. तुम्ही काय काम केल्यापासून ही परिस्थिती आहे. सगळ्यात पहिला हा सगळा गटर मोकळा करून द्या आणि दगड बघा. दरम्यान नगरसेवक सूर्यजी यांनी मुख्याधिकारी यांना फोन करत खडेबोल सुनावले. पहिला इकडचं काम पूर्ण करायला सांगा, तरच ते सारस्वत बँकेकडचं काम पूर्ण होते. नाहीतर मागचं भिजत गोंगडा ठेवणार आणि तिकडे परत तशीच परिस्थिती करून ठेवणार. लोक आमच्या नावाने जोपर्यंत खोदून ठेवलेले मार्ग सुस्थितीत आणले जात नाही तोवर गॅस पाईपलाईनचं पुढील काम करू देणार नाही असा इशारा दिला. यावेळी मुख्याधिकारी यांनी आधी काम पूर्ण करा, त्यानंतर पुढील काम सुरू करा असे आदेश फोनवरून कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिले. यावेळी मेहर पडते, ॲडव्होकेट प्रथमेश प्रभू, सावंत आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. सावंतवाडी तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील भूमापकानं काम करून देण्यासाठी लाच मागितल्याचा प्रकार उघडकीस झाला असून लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं या प्रकरणी सापळा रचून कारवाई केली आहे. पाहूयात.
मालमत्तेच्या पोटहिस्सा मोजणीचं काम पूर्ण करून देण्यासाठी सावंतवाडी येथील भूमी अभिलेख कार्यालयातील भूमापक ओंकार सुरेंद्र आपटे यांनी तब्बल 20,000 रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदारानं याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रारीची पडताळणी करण्यात आल्यानंतर 13 एप्रिल 2026 रोजी एसीबीने सापळा रचला. या कारवाई दरम्यान संबंधित भूमापकाविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 सुधारित 2018 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक विजय पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून तपास पोलीस निरीक्षक दीपक माळी करत आहेत. कोणताही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी काम करून देण्यासाठी कायदेशीर शुल्काव्यतिरिक्त लाच मागत असल्यास नागरिकांनी तत्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान याबाबत माहिती घेण्यासाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख विनायक ठाकरे यांच्या कार्यालयास भेट दिली असता ते मुंबईला गेले असल्याचं समजलं. त्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. जिल्ह्यातील आरोग्य सेवेचा कणा मानल्या जाणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात मोठ्या प्रमाणात काळाबाजार व भ्रष्टाचार सुरू असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते प्रसाद गावडे यांनी केला आहे. पाहूयात. मला सुरुवात अशी करायची आहे की खरात हा मोठा कसा झाला. त्याला मोठं करणारे सगळे राजकारणी होते, त्याला मोठं करणारे अधिकारी होते, त्यांच्या दिमतीला सगळे होते, अधिकारी होते, सगळे राजकारणी होते. त्यातले आता काही राजकारणी नुसतंच भविष्य विचारायला किंवा एकाने सांगितलं म्हणून गेले असतील, पण काही राजकारणी संधी साधूपणा करायला, काही साध्य करायला नक्कीच गेले असतील. म्हणून मी सगळे जेवढे राजकारणी मला सापडलेत त्याच्यात त्या यादीत ती नुसती यादी वाचून दाखवणार आहे. तर याचा अर्थ माझा त्यांच्यावर काही आक्षेप आहे असं नाही. त्यांचे कॉल्स त्याच्यात आहेत म्हणून ते काही त्याच्या विकृत गोष्टींना सहभागी होते असंही म्हणता येत नाही. पण राजकारणी तिथे गेले हे मात्र मला नमूद करायचंय म्हणून मी ती सगळी नावं वाचून दाखवते. नाशिकचे आमदार नितीन पवार, चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटलांचे पीए मंगेश देशपांडे, उदय सांगळे जे सिन्नरहून उभे होते, जे हरले ते देखील गेले होते. आमदार विधान परिषदेचे शिवाजी शहाणे, पद्मश्री पोपटराव पवार, रामदास खेडकर जे दादा भुसेंचे पीए आहेत, दीपक केसरकर यांचे आधी मला एक नंबर जो माझ्याकडे होता तो सापडला नाही, पण जेव्हा मी ट्रू कॉलरवरनं नंबर्स शोधत होती तेव्हा मला दीपक केसरकरांचा एक नंबर मिळाला ज्याच्यातनं 19 कॉल झाले होते. राहुल कोतडे जे OSD आहेत विखे पाटलांचे, एकनाथ शिंदेचं तर मी म्हटलंच आहे, प्रभाकर काळेंचं मी म्हटलंच आहे, सुनील तटकरे आणि एक जे नवीन नाव मिळालंय ते म्हणजे जयंत पाटील राष्ट्रवादीचे. मला हे नाव वाचून मात्र नक्कीच दुःख झालं, कारण त्यांच्याकडनं अशी अपेक्षा मला नक्कीच नव्हती की ते अशा बाबांकडे काही भविष्य विचारायला किंवा काय विचारायला, त्यांना कोण घेऊन गेलं हे सगळं म्हणजे जाणून दुःख झालं की त्यांच्याकडनं अशी अपेक्षा मला नव्हती. मी पण रॉंग असेल, पण कारण बरेच जणांकडनं बरंच काही ऐकलंय, पण मला ती व्यक्ती चांगली वाटायची आतापर्यंत. असो, आता चाकणकर कुटुंबातले रुपाली चाकणकर, मुलगा सोहम चाकणकर, प्रतिभा चाकणकर, तन्मय चाकणकर, प्रफुल्ल चाकणकर, संकेत सायकर या सगळ्यांचे कॉल्स या यादीत सापडले. आता रुपाली चाकणकरांनी काल एक फेसबुक पोस्ट लिहिली आणि त्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय की माझ्यावर जे एक्झॅक्टली धनंजय मुंडे बोलत होते, एक्झॅक्टली तेच शब्द की माझ्यावर मीडिया ट्रायल होते, माझ्या विरुद्ध पुरावा दिला जात नाहीये, माझं अमुक नाहीये, माझं तमुक नाहीये, असं जे विधान त्यांनी काल केलं फेसबुक पोस्ट थ्रू, आणि त्या पण एक्झॅक्टली धनंजय मुंडेंसारख्या सध्या मीडियातनं गायब आहेत. जसे धनंजय मुंडेंवर जेव्हा आरोप झाले ते देखील त्यातनं गायब होते. तर आता ही पूर्ण यादी रुपाली चाकणकरांच्या फोन कॉल्सची आहे जी त्यांनी इनकमिंग आणि आउटगोईंग खरातांना केले. ही पूर्णच्या पूर्ण यादी मी आता माझ्या मीडियाच्या ग्रुपवर घालते. ह्याच्यात 177 कॉल्स आहेत. त्याच्यात जसं मी आधी म्हटलं कॉल रेकॉर्ड्स 177 आहेत, ज्याच्यात इनकमिंग कॉल 119 आहेत, आउटगोईंग कॉल 58 आहेत, आणि हा डेटा 1 एप्रिल ते 17 मार्च आहे. आणि इंटरेस्टिंगली
17 मार्चपर्यंत अगदी त्यांचा फोन बंद होईपर्यंत रुपाली चाकणकर त्यांच्याशी बोलायच्या आणि एका दिवशी ते तब्बल 22 मिनिटं गप्पा मारत होते. हे कशाच्या गप्पा होत्या, त्यांना त्यांच्या संस्थानाची बोलणी होती का, आणि त्यांना अजूनही जर वाटत असेल की मी काही चूक केलेलं नाहीये तर परमेश्वरच जाणो. कारण आत्ताच्या घटनेला ही मी जी यादी काढली आहे आणि याच्यात बाकीची जी नावं आहेत त्याची मी चौकशीची मागणी SIT कडे केली आहे. त्याच्यात टोटल जे टॉप 10 फोन नंबर्स आहेत ज्यांनी सगळ्यात जास्त वेळ खरातांशी बोललेत, त्याच्यात पहिल्या नंबरवर त्यांची मुलगी आहे, मी समजू शकते. दुसऱ्या नंबरवर रुपाली चाकणकर आहेत. 33,727 सेकंद ह्या त्यांच्याशी बोलल्या. तर रुपाली चाकणकर, जर तुमचं काही काम नव्हतं, फक्त संस्थेचं काम तुम्ही पाहत होत्या, तर तुम्ही त्यांना करणाऱ्यातल्या कॉलमध्ये टॉपच्या दुसऱ्या नंबरवर कशा, म्हणजे तुमचे सगळ्यात जास्त कॉल 177 कॉल सोडा, काही कॉल जर 30 सेकंदाचे असते तर मी समजू शकले असते, पण तुमचं सगळ्यात जास्त जर खरातांशी कोणी बोललं असेल तर त्याच्या नंबर 2 पदावर रुपाली चाकणकर आहेत. आता बाकीची नावं मी वाचून दाखवते. पहिली आहेत तृप्ती, दुसऱ्या आहेत रुपाली चाकणकर, तिसरे आहेत दीपक लोंढे, चौथे आहेत कल्पना, म्हणजे ज्या खरातांच्या पत्नी आहेत, त्यांच्या आपल्या पतीशी त्या 4थ्या नंबरवर आहेत. पण सेकंड नंबरवर रुपाली चाकणकर, तिसऱ्या नंबरवर दीपक लोंढे, आणि एक महत्वाचं नाव आहे त्याच्याबद्दल मी सगळं बोलणारच आहे. माझी SIT कडे मागणी अशी आहे की जेवढे प्रॉपर्टी डिलिंग्स, पैशाचे डिलिंग्स, जे जमिनी घेणं, MIDC जमिनी मिळवून देणं, यासाठी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या अतिशय जवळच्या लोकांनी जी मदत केली त्याची मी नावं वाचून दाखवते. दीपक लोंढे हे सगळ्यात त्यांच्या जवळचे होते आणि हे केसरकरांच्या पण अतिशय जवळचे आहेत. त्यांचे 189 कॉल्स आहेत. बाळासाहेब बोराडे 156 कॉल्स आहेत. नंदकिशोर काटोरे हे खरं डॉक्टर आहेत, यांचा रोल मला पूर्णपणे आता बोलता येत नाहीये, पण अतिशय विचित्र असा रोल आहे त्यांचा. सचिन चुंबाळे 177 कॉल आहेत. या डॉक्टर नंदकिशोर काटोरेंचे 106 कॉल्स आहेत. मंगेश नवाळ जिल्ह्यातील आरोग्य सेवेचा कणा मानल्या जाणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात मोठ्या प्रमाणात काळाबाजार व भ्रष्टाचार सुरू असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते प्रसाद गावडे यांनी केला आहे. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था आणि आरोग्य यंत्रणा ज्या संस्थेमार्फत सध्या चालू आहे ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथील भ्रष्ट कारभारासंदर्भात मागील अनेक महिने विविध सामाजिक संस्था असतील, राजकीय पक्ष देखील असतील किंवा आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते या संदर्भात बोलत आहेत, शासनाचं लक्ष वेधत आहेत. भ्रष्टाचार कशा पद्धतीने चालतो याची अनेक उदाहरणे आत्तापर्यंत आपल्यासमोर प्रेसच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आलेले आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेले आहेत. त्याची कागदपत्रे काही मी आज सर्व सिंधुदुर्गवासियांसमोर प्रसिद्ध करणार आहे. आणि हे जे काही पुरावे आहेत हे आम्ही बोलतोय म्हणून नाही, तर तिथलेच काही अधिकारी यांनी त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे केलेले पत्रव्यवहार हे माहितीच्या अधिकारात आम्ही मिळवलेले आहेत. आणि एवढी भीषण परिस्थिती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्या रुग्णालयामध्ये आहे की आरोग्य सेवा देण्यापलीकडे फक्त लुबाडणेच नुसतं नाही तर ओरबाडून खाण्याचे धंदे त्या ठिकाणची एक टोळी आहे यांनी चालवलेली आहे. प्रामुख्याने उद्देश हे मांडण्यासमोर एकच आहे की सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी असतील किंवा सन्माननीय पालकमंत्री साहेब असतील यांनी ह्या विषयाकडे अत्यंत डोळसपणे पाहावं आणि हे जे काही प्रकार चाललेले आहेत, हे प्रकार म्हणण्यापेक्षा ही जी काही कांड चाललेली आहे तर ती तात्काळ थांबवण्यासंदर्भात त्यांनी आवश्यक उपाययोजना करावी अशी आमची मागणी आहे. मध्यंतरी साहित्य खरेदी संदर्भात, मेडिकल इन्स्ट्रुमेंट खरेदी संदर्भात एक बीड करण्यात आलेली होती. त्या बीडमध्ये 62 लाख एका निवेदकाराने ते साहित्य आपण पुरवतो तर त्याला नकार दिला आणि तेच साहित्य 99 लाख जो ह्यांच्या मर्जीतला पुरवठादार होता तर त्याला ती बीड सँक्शन केली. मग सांगा 66 लाखाला जे साहित्य मिळणार होतं
तेच साहित्य 99 लाखाला देण्यासाठी ह्यांचेच अधिकारी त्याला बीड मंजूर करतात आणि पुरवठा आदेश देतात. आम्ही या संदर्भात ज्यावेळी तक्रार केली, तक्रार झाल्यानंतर ती बीड रद्द करण्याचा आदेश तत्कालीन अधिष्ठातांनी दिला की हे प्रकरण संशयास्पद आहे असं अधिष्ठातात म्हणतायत एका कागदामध्ये. मग प्रश्न असा आहे की जर अधिष्ठातात जर हे प्रकरण संशयास्पद म्हणतायत, मग हे सगळं करणारं हे अधिकारी, इतर अधिकारी व कर्मचारी कोण होते? ज्यावेळी याची प्राथमिक चौकशी झाली तर ते कर्मचारीच सांगतायत की अधिष्ठातांच्या सूचनेनुसार आम्ही हे सगळं काम केलं. नंतरचा एक कागद सांगतोय की अधिष्ठाता ह्या 4 लोकांवर कारवाई करा, प्रशासकीय कारवाई करा असं अधिष्ठाता वरिष्ठांना, त्यांच्या सचिवांना कळवत आहेत, आयुक्तांना कळवत आहेत. म्हणजे आता काय झालं आहे की एकमेकांकडे ढकलण्याचे प्रकार हे चालू झाले आहेत. परंतु याच्यामध्ये गंभीर एक बाब अशी दिसून आली की मेडिकल कॉलेजकडे ज्या काही सुविधा दिल्या जात आहेत, मग ती लॉन्ड्री सेवा असेल, आहार सेवा असेल किंवा इतर साहित्य पुरवठा असेल, त्याचे जे निविदाकार आहेत, त्याचे जे पुरवठादार आहेत, हेच स्वतः टेंडर भरत आहेत. मी फार जबाबदारीने बोलतो आहे, हे स्वतः टेंडर भरत आहेत असं त्यांचे अधिकारी सांगत आहेत की एनिडेक्स या सॉफ्टवेअरचा वापर करून इथला लॉग इन ID आणि कम्प्युटर त्यांना एनिडेक्सद्वारे दिला जातो आणि त्याच्याद्वारे ते स्वतःच टेंडर भरणार, ते स्वतः टेंडर मंजूर करणार आणि स्वतःला समजा इतर कोणतरी अन्य निविदाकार त्यांच्याकडे टेंडर भरलं तर ते स्वतः त्याला अपात्र ठरवणार. अशा पद्धतीचा भीषण प्रकार हा मेडिकल कॉलेजमध्ये चालू आहे. आणि त्या 66 लाखाच्या ज्या निविदामध्ये जो 1 कोटी करण्यात येणार होतं, ह्याच्यामध्ये 2 प्रशासकीय मान्यता घेण्यात आल्या. एक घेण्यात आली 70 लाखाची, जी आमच्या तक्रारीनंतर घेण्यात आली, आणि तीच प्रशासकीय मान्यता त्याच कामाची 1 कोटीची, जी सुरुवातीला यांनी 99 लाखाचं करायचं होतं. म्हणजे अशा पद्धतीचे प्रकार चालू आहेत. आणि स्वतः त्यांचे प्रशासकीय, तत्कालीन प्रशासकीय अधिकारी म्हणत आहेत की एनिडेक्सचा वापर करून हे टेंडर आम्ही भरलं. मग त्यांचे जे संबंधित क्लार्क होते, मी आता मीडियासमोर त्यांचं नाव घेत नाही, ते क्लार्क सांगत आहेत की त्यावेळी त्यांना मेमो देण्यात आला. ते म्हणतात की नुसत्या ह्याच प्रकरणात नाही तर लॉन्ड्री सेवा असेल, इतर आहार सेवा असेल, याच्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने एनिडेक्सचा वापर करून त्याची निविदा काढण्यात आली आणि मग ती निविदा मंजूर करण्यात आली. याचा अर्थ आंधळं दळतं आहे आणि कुत्रं पीठ खातं आहे, अशा पद्धतीची परिस्थिती आज त्या मेडिकल कॉलेजमध्ये आहे. अधिकाऱ्यांचं लक्ष नाही. जी प्राथमिक सुविधा आहे, आरोग्यसेवा आहे, त्याकडे लक्ष देण्यापेक्षा भ्रष्टाचाराचं पुरण ह्या सर्व तिथल्या टोळीने केलेलं आहे. आणि माझा स्पष्ट आरोप आहे, या भ्रष्टाचारी टोळीचे प्रमुखच स्वतः अधिष्ठाता आहे असं त्यांचेच प्रशासकीय अधिकारी म्हणत आहेत तत्कालीन. हे मी म्हणत नाही आहे, त्यांच्या सांगण्यावरून ह्या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या असे त्यांचे तत्कालीन प्रशासकीय अधिकारी त्यांच्या सचिवांना पत्र दिलं आहे त्यांनी की हे अधिष्ठातांच्या सांगण्यावरून आम्ही सगळ्यांनी केलं. मग ह्या सगळ्याचा गांभीर्यानं विचार सन्माननीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रशासकीय यंत्रणेचे प्रमुख म्हणून सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी करावा. आणि तसेच सन्माननीय पालकमंत्री निशितजी राणेसाहेब यांनीसुद्धा या सगळ्या विषयांकडे डोळसपणे पाहावं. कारण त्यांची भूमिका ही खूप चांगली आहे की आशावादी आहे की सिंधुदुर्गाची आरोग्य यंत्रणा ही चांगली झाली पाहिजे. परंतु असे जर अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी कार्यरत असतील तर ते शक्य होणार नाही. त्याच्यामुळे अधिष्ठाता डीन हटाव आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मेडिकल हॉस्पिटल बचाव अशा पद्धतीचं भूमिका आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून घेतलेली आहे. 1 मे नंतर या संदर्भात डीन हटाव आणि हॉस्पिटल बचाव अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही हाती घेणार आहोत. शक्तीपीठ महामार्गाच्या नव्या आराखड्यावर जोरदार प्रहार करत वैभव नाईकांनी या महामार्गाला विरोध केला आहे. पाहूयात. ला कुठलाही फायदा होणार नाही. उलट पक्षी शक्तीपीठ मार्गामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन आणि व्यापारी दृष्टिकोनाला मोठा नुकसान होणार आहे. शक्तीपीठाची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केली आणि त्याला शेतकऱ्यांचा विरोध आहे हा भाग एक आहे. परंतु दुसऱ्या भागामध्ये शक्तीपीठ महामार्गाचा नवीन जो नकाशा आला आहे त्या नकाशामध्ये शक्तीपीठ मार्ग राधानगरीपर्यंत आलेला आहे आणि राधानगरी मार्गे तो पात्रदेवीपर्यंत शक्तीपीठ मार्ग पोहोचणार आहे. परंतु आपण बघितलं असाल की जर शक्तीपीठ महामार्ग हा पात्रदेवीतून सुरू झाला तर तो सातारापर्यंत पॅरलल रोड शक्तीपीठ मार्ग
राष्ट्रीय महामार्ग पुणे बँगलोरला पॅरलर साताऱ्यापर्यंत आहे आणि साताऱ्यापर्यंत पॅरलर असल्यामुळे साताऱ्यापासून मुंबईला जायला हा रस्ता अधिक सोपेचा होईल. त्यामुळे भविष्यात आम्हाला भीती आहे की मुंबई गोवा मार्गे जे जाणारे लोक आहेत किंवा मुंबई मार्गे किंवा गोवा मार्गे पर्यटनाच्या सिंधुदुर्गात येणारे लोक आहेत, हे सिंधुदुर्गात जिल्ह्यात न येता पात्रदेवी मार्गे डायरेक्ट एक तर साताऱ्याला जाऊ शकतात किंवा मुंबईवर येणारे लोक हे डायरेक्ट पात्रदेवीमध्ये येऊ शकतात आणि त्यामुळे व्यापारीदृष्ट्या या महामार्गाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे हा महामार्ग, खरं तर महामार्गाला आमचा विरोध नाही आहे, परंतु जर हा महामार्ग राधानगरीमध्ये येत असेल आणि 30 किलोमीटर मुख्य गोवा मुंबई मार्गाला तो जोडत असेल तर या महामार्गामुळे कणकवली, कसाल, ओरस, कुडाळ, सावंतवाडी ह्या भागाला ह्याचा फायदा होईल. मालवण, वेंगुर्ल्यातले पर्यटक या शक्तीपीठ महामार्गामुळे जिल्ह्यातच राहतील. परंतु जर असा महामार्ग झाला तर मात्र गोव्याला येणारे पर्यटक हे डायरेक्ट गोव्याला जातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जसं आता आपण बघित असाल की अखेर सावंतवाडी शहर बाजूला पडलं मुंबई गोवा मार्गामुळे, तसंच भविष्यात शक्तीपीठ महामार्ग झाला तर भविष्यात आम्हाला भीती आहे की शक्तीपीठ महामार्ग झाला तर कुडाळ, कणकवली, कसाल वगैरे ही जी महामार्गाची शहरं आहेत ती बाजूला पडतील. मालवण आणि वेंगुर्ल्याचा जो पर्यटक आता हळूहळू सुरू झालेला आहे तो सुद्धा बाजूला पडेल आणि लोक डायरेक्ट शक्तीपीठ मार्गाने मुंबईवरून, मुंबई एक्सप्रेस हायवेवरून साताऱ्यावरून डायरेक्ट पात्रदेवीला उतरतील आणि त्यामुळे या शक्तीपीठाचा विचार करताना सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करावा अशी आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांना आणि मंत्री महोदयांना आमची विनंती आहे. साठी अन्याय करणार आहे असं तेही म्हणतात. त्यांची आता कुठे जमीन असेल किंवा त्यांच्या यांची कुठे जमीन असेल त्या दृष्टीने ते म्हणत असतील. त्यामुळे त्यांच्या विरोधाला, कारण गेल्या महामार्ग आणि आताच्या महामार्गामध्ये आंबोलीमध्ये काही मोठा फरक नाहीये, पण राधानगरीपर्यंत जो महामार्ग आला हा मोठा फरक आहे. चंदगडमध्ये काही गावं वगळलेली आहे. परंतु तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर शक्तीपीठ मार्ग आपण व्यावहारिकदृष्ट्या विचार केला तर एकदा गोव्यातनं वसलेला पर्यटक डायरेक्ट साताऱ्यामध्ये जाईल आणि त्यामुळे आपल्याकडचे हे 3-4 भाग हे होतील. म्हणून शक्तीपीठ महामार्गाचा शिवसेना आमचा विरोध आहे, परंतु व्यापारी महासंघाने, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पर्यटन व्यावसायिकांनी ह्याचा विचार करावा आणि त्यांनी जर विचार केला त्यांना जर विरोध असेल तर आमचा शिवसेना या संदर्भात रस्त्यावर उतरेल. शक्तीपीठ महामार्ग हा पत्रादेवीमधून जात होता, परंतु तिथल्या काही सत्ताधाऱ्यांनी त्याला विरोध केला. हा विरोध केल्यानंतर ते काम बंद झालं. त्यानंतर पालकमंत्री असं म्हणतात की अजूनही आम्ही तो ठरवलेला नाही आहे, त्यानंतर आम्ही ग्रामस्थांशी चर्चा करून तो प्लॅन ठरवू असं म्हणतात. खरं तर आपण बघित असाल की शक्तीपीठ महामार्ग याचा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी नेमका फायदा काय आहे याचं खरं तर पालकमंत्री, सत्ताधारी मंत्र्यांनी ह्याचा, किंवा सत्ताधारी जे खासदार आहेत, आमदार आहेत किंवा शक्तीपीठ महामार्गाचा सिंधुदुर्ग जिल्ह्याला व्यापारीदृष्ट्या आणि पर्यटनदृष्ट्या काय फायदा आहे याचा पहिला खुलासा करावा आणि नंतर त्यांनी या संदर्भात भूमिका जाहीर करावी. नाही नेमकं कसं जातं म्हणजे तुम्ही म्हणता नाही राधा संसदेच्या विशेष अधिवेशनात महिला आरक्षण आणि मतदारसंघ पुनर्रचना विधेयकावरून वादळी चर्चा सुरू आहे. काँग्रेस खासदार प्रियंका गांधी यांनी यावेळी चाणक्यांचा उल्लेख करत अमित शाह यांना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. पाहूयात. आदरणीय अध्यक्ष महोदय जी, आज इस विषय पर आपने मुझे बोलने का मौका दिया, इसके लिए मैं आपकी बहुत बहुत आभारी हूँ. ये वो विषय है जो देश की हर महिला के दिल के का ही विषय है, इसलिए आज इस पे बोलने का मौका मिले, इसके लिए मैं आपकी फिर से आभारी हूँ. इस विषय का एक छोटा सा बैकग्राउंड बताना चाहती हूँ, क्योंकि प्रधानमंत्री महोदय जी ने अपने भाषण में काफ़ी जिक्र किए कि किसने रोका, कैसे रोका, 30 सालों से कैसे ये निर्णय रोका गया. तो इसका बैकग्राउंड ये है, मेरे सत्ता पक्ष के साथियों को शायद ये बात पसंद नहीं आएगी, लेकिन इसका ऐतिहासिक बैकग्राउंड ये है कि इसकी शुरुआत भी नेहरू नाम के एक व्यक्ति ने ही किया. लेकिन घबराइए नहीं, ये वो नेहरू नहीं है जिनसे आप इतना कतराते हैं. ये उनके पिताजी मोतीलाल नेहरू जी ने एक रिपोर्ट तैयार की थी 1928 में, और उस प्रतिवेदन को उन्होंने कांग्रेस पार्टी की कार्य समिति को दिया था. वो एक समिति के अध्यक्ष थे. उसमें उन्होंने 19 मूल अधिकारों की सूची बनाई थी. 1931 में सरदार पटेल जी
के अध्यक्षता में कांग्रेस अधिवेशन हुआ था कराची में। उस कराची अधिवेशन में इस प्रस्ताव को पारित किया गया और वहीं से ये शुरुआत हुई कि महिलाओं का समान अधिकार हमारे देश की राजनीति में शामिल हुआ। उसी समय वन वोट वन सिटीजन वन वैल्यू का सिद्धांत भी हमारी राजनीति में स्थापित हुआ। आपको ताज्जुब होगा ये जानकर कि जबकि इस सिद्धांत की वजह से हमारे देश में महिलाओं को वोट देने का अधिकार आज़ादी के पहले दिन से मिला, अमेरिका जैसे देश में ये अधिकार उन्हें इस अधिकार के लिए 150 साल इंतजार करना पड़ा, संघर्ष करना पड़ा। हमारे देश की राजनीतिक व्यवस्था में महिला आरक्षण लागू करना भी दुनिया में एक ऐसा ही अनोखा कदम था। पंचायतों और नगर पालिकाओं में 33% आरक्षण का प्रावधान भी भारतीय राष्ट्रीय कांग्रेस की सरकार ने स्वर्गीय राजीव गांधी जी के नेतृत्व में सदन पटल पर पहली बार पेश किया, मगर उस समय ये प्रावधान पारित नहीं हो पाया। आज आदरणीय प्रधानमंत्री महोदय जी ने भी इसका जिक्र किया, लेकिन हमेशा की तरह उन्होंने आधी बात बोल दी। उन्होंने कहा, सदन को ये बताया कि विरोध करने वाले कौन थे, उन्होंने ये नहीं बताया। उन्होंने कहा कि इसका विरोध हुआ, कौन किसने विरोध किया और नहीं बताया। विरोध तो आप ही ने किया था, भाजपा ने। कुछ सालों बाद स्वर्गीय श्री पीवी नरसिम्हा राव जी के नेतृत्व में कांग्रेस सरकार ने इस कानून को सदन में पारित करके लागू किया। आज अपने भाषण में प्रधानमंत्री जी ने जब पंचायत की आंदोलित महिलाओं का जिक्र किया तो ये समझ लीजिए कि इस कदम के चलते ही आज 40 लाख पंचायत प्रतिनिधियों में से 15 लाख महिलाएं हमारे लोकतंत्र में भागीदार हैं। 2010 में स्वर्गीय प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह जी और यूपीए की अध्यक्ष श्रीमती सोनिया गांधी जी के नेतृत्व में कांग्रेस पार्टी ने लोकसभा और विधानसभा में महिलाओं को आरक्षण देने का फिर से प्रयास किया। राज्यसभा में इसे पारित भी कराया, लेकिन लोकसभा में आम सहमति नहीं बन पाई। 2018 में आदरणीय श्री राहुल गांधी जी ने मोदी जी को एक पत्र लिखा और उस पत्र में उन्होंने कहा कि ये महिला का जो आरक्षण है ये 2019 तक लागू हो जाना चाहिए। मुझे लगता है कि यहाँ आकर प्रधानमंत्री जी राहुल जी का मजाक तो बना लेते हैं, लेकिन घर जाके उनकी बातों पर गौर करते हैं, क्योंकि हम आज उसी बात पर चर्चा कर रहे हैं। वैसे आज प्रधानमंत्री जी की बातों से ये लगा कि भाजपा ही महिला आरक्षण के चैंपियन, प्रस्तावक और सबसे बड़े समर्थक रहे हैं। इनके पूरे भाषण में यही बात थी, जबकि ये कह रहे थे कि इन्हें इसका श्रेय नहीं चाहिए। कोई भी महिला आपको बता देगी कि बार बार बहकाने वाले पुरुषों को महिलाएं झट से पहचान लेती हैं। थोड़ी सावधानी बरत लीजिए, पकड़े जाएंगे। आखिर जब 2023 में राहुल जी के पत्र को पढ़ने के कुछ सालों बाद, हाँ, उसके बाद पढ़ लिया। आखिर जब 2023 में आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की सरकार ने यह अधिनियम सर्वसहमति से पारित किया, तब भारतीय राष्ट्रीय कांग्रेस ने अपनी विचारधारा के अनुकूल इसका पूरा समर्थन किया। आज भी इसमें कोई शक नहीं होना चाहिए कि भारतीय राष्ट्रीय कांग्रेस महिला आरक्षण के पक्ष में डट कर खड़ी है और खड़ी है। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। सावंतवाडीत भूमापक लाच प्रकरणी एसीबीची मोठी कारवाई, 20,000ची मागणी उघड। शिरोड्यात 7 कोटींची ब्लू व्हेलची उलटी जप्त आणि
सावंतवाडीत बनावट फोन कॉलमधून तब्बल 1,85,000 रुपयांची फसवणूक. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.